व्हिडिओमध्ये आपण 22 नंबरचा बघितला. या व्हिडिओमध्ये आपण 23rd नंबरचा न्यूमेरिकल बघणार आहोत. 23rd नंबरचा न्यूमेरिकल बघणार आहोत. ठीक आहे, जो तुमच्यासाठी IMP देखील आहे. चला, काय विचारलंय? अ मोनोक्रोमॅटिक इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन फ्रॉम ए डिस्टन्स सोर्स passes through a slit. The diffraction pattern is observed on a screen is a 2.50 मीटर. स्क्रीनचं डिस्टन्स दिलं फ्रॉम द स्लिट म्हणजे काय दिलं तुम्हाला? कॅपिटल डी. कॅपिटल डी किती दिलं तुम्हाला? 2.5 मीटर फ्रॉम द स्लिट. इफ द विड्थ ऑफ द सेंट्रल मॅक्झिमम म्हणजे WC, सेंट्रल मॅक्झिमम किती आहे? विड्थ किती दिलं तुम्हाला? 6 mm दिलेलं आहे. काय दिलं तुम्हाला? 6 mm दिलेलं आहे. 6 mm म्हटलं काय? 6 × 10⁻³ मीटर. व्हॉट इज द स्लिट विड्थ? काय विचारलं तुम्हाला? व्हॉट इज द स्लिट विड्थ? WC म्हणजे आपल्याला विचारलं काय? A. स्लिट विड्थ हे. आणि इफ द वेवलेंथ आणि कंडिशन तुम्हाला पहिलं कंडिशन दिलं आहे. ए कंडिशन दिली तुम्हाला 50 मायक्रोमीटर. किती? 50 मायक्रोमीटर म्हणजे काय? 50 × 10⁻6 मीटर म्हणजे काय? 5 × 10⁻5 मीटर. तेव्हा तुम्हाला फाइंड आउट करायचं. त्याला मी म्हटलं A1. ठीक आहे. बी सांगितलं तुम्हाला 500 नॅनोमीटर. उलटं आलं आहे. ठीक आहे. 500 नॅनोमीटर. 500 नॅनोमीटर म्हणजे काय? 500 × 10⁻9 मीटर. मग काय होणार? 500 5 × 10⁻2 × 10⁻9 मीटर म्हणजे काय? 5 × 10⁻7 मीटर. आणि तुम्हाला फाइंड आउट करायचं तेव्हा A2. ठीक आहे. अजून सी पण दिलेलं आहे. सी किती दिलं तुम्हाला? 0.500 नॅनोमीटर म्हणजे काय? 5 × 10⁻, ठीक आहे. हा इथं आला म्हणजे काय झालं? 10⁻−1 झाला इंटू किती? 10⁻9 मीटर म्हणजे काय? 5 × 10⁻10 मीटर. चला, पहिल्या कंडिशनमध्ये. आणि इथं काय फाइंड आउट करायचं आपल्याला? A3. ठीक आहे. चला, आपल्याला काय दिलं आहे? WC दिलेलं आहे. आपल्याला काय दिलं आहे? WC दिलेलं आहे. आणि विचारलं आहे तुम्हाला बाकीच्या क्वांटिटी. चला, WC म्हणजे काय असतं? WC इज काय असतं? 2 लॅम्बडा कॅपिटल D अपॉन स्मॉल a. ठीक आहे. तुम्हाला काय काय दिलेलं आहे? लॅम्बडा दिलेला आहे. यस, लॅम्बडा दिलेला आहे. आपण काय करून घेऊ? हा A इकडे शिफ्ट केला. ठीक आहे. हा A शिफ्ट केला आणि हा लॅम्बडा पण लॅम्बडा व्हेरिएबल आहे ना, हा इथं मल्टिप्लायला तर इथे येताना काय झालं? डिवाइडला आहे. ठीक आहे. A/लॅम्बडा. मग आपल्याजवळ काय उरलं तुमचं? 2 कॅपिटल D अपॉन WC. ठीक आहे. याचं बेनिफिट काय होणार ते एकदा बघूया आपण. ठीक आहे. आन्सर लवकर मिळेल. मग 2 × D ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला? कॅपिटल D ची व्हॅल्यू किती दिली? 2.5. आणि WC ची व्हॅल्यू किती दिली? 6 × 10⁻³ किती आहे? 6 × 10⁻3. ठीक आहे. चल, 2 म्हणजे काय झालं? 5 म्हणजे 5/6 आणि इंटू किती? 10⁻3 इंटू किती? 10⁻3 म्हणजे काय? 0. किती होणार आहे? 6 36 सांगितलं बेचा 6 8 48 उरले किती? 2. 7 3 18 उरले किती? 2 म्हणजे कॅरी फॉर्ममध्ये 833 इंटू 10⁻3. मग काय म्हटलं मी? 833 म्हणजे इथं डेसिमल. आणि ज्यांना हे पॉईंट शिफ्टिंग पॉवर शिफ्टिंगमध्ये अडचण येत असेल त्यांनी लॉगरिथम 0 to 0 चे 4 व्हिडिओज बघा. आन्सर मिळून जाईल. ठीक आहे. A/लॅम्बडा मिळाला. हे आन्सर मला मिळालं. A/लॅम्बडा. आता आपण काय करूया? मला जेव्हा A1 करायचं असेल, ठीक आहे. चल, आता कंडिशनसाठी चालू. पहिल्या कंडिशन काय? ए कंडिशनसाठी काय दिले आपल्याला? मी काय म्हटलं मग? A1 लॅम्बडा 1 इज इक्वल टू काय? 833. ठीक आहे. आता बघा, A1 काढायचं आहे तर काय म्हणशाल? 8333 इंटू किती? लॅम्बडा 1. चला, 8333 इंटू लॅम्बडा 1 ची व्हॅल्यू किती? लॅम्बडा 1 ची व्हॅल्यू किती तुम्हाला? 5 × 10⁻5. किती दिलं तुम्हाला? 5 × 10⁻5 मीटर. चला, 5 ने तर मल्टिप्लाय करायचं आहे म्हणजे लॉग टेबलची पण गरज नाही. 5 3 15 5 3 15 1 16 8 45 आणि 41 65 इंटू किती? 10⁻5 मीटर. आणि शक्यतो आपण MM मध्ये ठेवतो म्हणजे इथं -3 आणायचं आहे. -3 आणायचं तर इथून तुम्हाला शिफ्ट करायला लागेल. इतके किती शिफ्ट करा? -3 आणायसाठी 2 1 2 म्हणजे काय? 41.65 इंटू किती? 10⁻³ मीटर म्हणजे काय? 41.65 mm. A1 ची व्हॅल्यू काय भेटली मला? 41.65 mm. हे मला मिळालं A1. दुसरं आपण काय फाइंड आउट करणार आता? A2 आणि A3. सेकंड केसमध्ये चाललं B मध्ये.
बी मध्ये काय आहे ना, बी मध्ये काय येणार आहे, आता काय म्हणणार तुम्ही A2 आणि λ2 इज इक्वल टू काय 833, ठीक आहे. हां, आपल्याला काय काढायचं A2 काढायचं, मग A2 इज इक्वल टू काय 833 इंटू λ2 किती आहे, λ2 किती दिले तुम्हाला 500, 5 इंटू 10⁻⁷ दिले, 5 इंटू 10⁻⁷ दिले. आत्ता मी 5 ने मल्टिप्लाय केलं तर काय भेटलं तुम्हाला 4165 मिळालं. किती 4165 इंटू किती 10⁻⁻7 मीटर. ओके, मला किती पाहिजे इथं -3 म्हणजे 4 घरं शिफ्ट करायला लागतं. इथं होता 1 2 3 4 म्हणजे काय 0.4165 इंटू 10⁻⁴ इंटू 10⁻⁻7 मीटर म्हणजे काय 0.4165 इंटू किती 10⁻⁻3 मीटर म्हणजे काय 0.4165 mm. A2 काय मिळाला मला, A2 काय मिळाला 0.4165 mm मिळाला. ठीक आहे. तिसरं आता सी मध्ये बघूया. सी किती आहे तुमचा, सी किती दिलेला आहे, सी म्हणजे काय A3 λ3 इज इक्वल टू काय 833. मला काय करायचं A3 इज इक्वल काय 833 इंटू λ3. चला 833 इंटू λ3 ची व्हॅल्यू किती दिली तुम्हाला, λ3 ची व्हॅल्यू किती दिली 5 इंटू 10⁻⁻9 घेऊ शकतात, -9च घेऊया. हे मल्टिप्लाय केलं तर 5 ने मल्टिप्लाय केलं तर काय भेटतं आपल्याला 4165 भेटतं. 4165 इंटू किती 10⁻⁹. ओके, या -9चं मला काय करायचं असतं, या -9चं मला काय करायचं -3 करायचं असतं. म्हणून मी काय करतो बघा -3 करायचं आहे, हे मीटरमध्ये असेल तर आन्सर काय भेटेल मला 4165 नॅनोमीटर. ठीक आहे. अजून काय करू शकतो, खूप छोटा होऊन जाईल ना, म्हणून आपण काय केलं -6 म्हणजे मायक्रोमीटरमध्ये. इथे आहे 1 2 3 म्हणजे काय 41.65 मायक्रोमीटर. ठीक आहे. सिम्पल एक्झाम्पल होता हा. काय तुम्हाला काय मिळालं होतं, हा होता तुमचा λ2. थोडं सिक्वेन्स बदललेला आहे म्हणून काय टेन्शन घेण्यासारखं काही नाही. हा काय तुमचा λ1. ठीक आहे. एकदम सिंपल वेने आपण लॉक टेबल विदाउट लॉक टेबल न्यूमेरिकल सॉल्व्ह केला आहे. WC इज इक्वल टू 2λ अपॉन कॅपिटल D. इथून A/λ काढल्यामुळे तुमचं कॅल्क्युलेशन कमी झालं आहे. ऑदरवाईज तुम्हाला ईच अँड एव्हरी टर्म्समध्ये तुम्हाला लॅमडाने मल्टिप्लाय करणं गरजेचं होतं, एने डिवाइड करणं गरजेचं होतं, म्हणून तेव्हा तुम्हाला आन्सर मिळत राहिले असते. पण आपण त्याला एक शॉर्टकट वेने केला. पहिल्यांदा WC मधून 2D/WC काढून घेतलं, जेणेकरून आपल्या बाकीचे कॅल्क्युलेशन सिम्पल व्हावं. हाच त्या मागचा हेतू होता. ठीक आहे. 23rd नंबरचा न्यूमेरिकल आपण इथं संपूया.